नाही खाली वाढणारे गायब झाले. हो जेवणारे कोण असले तर खाली बोलावले. हा जेवणारे नातिचरामी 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 बाशिंगा बाशिंगा. वहिनी आधी आहे ते काहीतरी आधी जेवण घे जेवण. आपणाची बारीत दे डाळ हो गो डाळ हवी काय का घरी पापड आहे तळून करू कोणा जेवचा. काय मॅडम काय पाहिजे तुम्हाला? श्लोक मला सांग. श्लोक म्हणे हर हर महादेव. एका श्लोक नाही म्हणे आणि लंकेत तीन देव. हवी कोण श्लोक म्हणणार नाही होय ना रे. आवची म्हणतो एका मला सांग. खरं जेव वाढू ते बघ जेवले जेव बसले. आधी चांगलं असं मगाशी बोलले ना तेवढ्यात म्हटलं होतं तू नाही तू म्हणणार श्लोक. रात्री नाचत नाही रस्ती रात्री नाही घरात पाणी. त्याचा घराकडे डान्स होतो. आता पण घे नाचा ना तुझं. हा काय म्हणतात का बघा पूनम ते मॅडम आहे हे पुष्पा हो नंदन हो नंदन हो बघा नंदन. सगळे व्हिडिओ बघते मी सगळे. हो पण घे गो हे पान नाही नाचाचा ते जेवून जायची घरात पळशी. काय नाही काय उद्योग करतो गो नाचाचा. हा नाचणार बघ आता तू फक्त तू जेवू ही नको. गो हात नाचता रे. याला रात्री कसली नाचत होती. रात्री भारी नाचत होती. पापड खाय तो ए सांबारे घ्यावा या खाय तो सांबारे घ्यावा या डाऊल आहे हा भाऊ हो सांबारे बाऊल आहे मी हई बसते. बस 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 चालू डाळच वाडा बस बस झाली. भाजीवाला काय तो हो काका भाजी हा सगळे भाजी घेऊ नये घे. हा वाट थोडीशीच वाट बस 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 झाली. हो बस झाला. खीर ना मेरे खीर वाढले की डाळ वाढले. हे पापडवालो काय गे काकी पापडवालो थोडीच बस बस बस. पंचांज गे पंचा होय हो जो पोरगो कोणाचा शानू हा कोण तो कोण यत्नेश दामीस हा दामीस तर मित्रांनो जेव केव्हा लग्नाचा हाळाप्पा हाळाप जेवण चांगला हळपदा जेव का हळपदा
लोक म्हणत नाही काय ना लोक बीक म्हणत असत मी माका येत नाही काय तुम्ही मानलं नको घे नको घे बरोबर आता वाढ राग येता नाही तुका वाढ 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 घे फणसाची भाजी आहे की कवघ्या लागना का तकडे परवा हडका म्हणून तेच सांगतो उद्या जनता भाजी परवा हडका सगळं काढून देते काय नाही सगळं नको मी एका भात कशाला येतो भात एक पराची भात येतो नाही रे एकाच्यात एक एक भांडा घेऊन जातो घराची आधी इथे बसून आहे बरोबर आहे चला बसा जेवलेले चला वाढून चला राजा भाऊ काय काका पहिल्या बंदी जेवलो पण चिरला जोरात वाढू का एका लय कमी वाढलास मारत खातो कोटी एकदाच मारतलं वाढ एक पत्र होती एक दिन आम्ही पण थांबलो तिकडे बंद केलेली होय बस बघ कॅमेऱ्यात मारले ना काय करशी बाबा ती पडली खिरी बाबा ह्या का